जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल स्पीड टेक मराठीच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये। मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तुम्हाला सर्वांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे। कारण मित्रांनो, माझे बरेच सबस्क्रायबर जे आहेत, बरेच व्ह्यूअर्स जे आहेत ते 18 वर्षापेक्षा कमी वयाचे आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे कुठलंही एटीएम कार्ड नाही। आता एटीएम नसल्यामुळे त्यांना ऑनलाईन ट्रान्झॅक्शन कशातूनही करता येत नाही। मी जे काही अर्निंग ॲप सांगत आहे त्या अर्निंग ॲपमधून जे काही मी इन्कम करायला सांगत आहे तर त्यांना इन्कम करता येतो, पण इन्कम केलेला विड्रॉ करून बँकेत घेता येत नाही। तर मित्रांनो, त्यासाठीच आजचा व्हिडिओ बनवलेला आहे। आजचा व्हिडिओ मी पेटीएम ॲपवरती बनवलेला आहे। पेटीएममधून तुम्ही काय करू शकता, तुमचा फक्त मोबाईल नंबर जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही पेटीएममध्ये अकाउंट काढून पेटीएम वॉलेटमध्ये पैसे घेऊ शकता। आता पेटीएम वॉलेटचे फायदे तुम्हाला सांगतो। पेटीएम वॉलेटमधून तुम्ही मोबाईलचे रिचार्ज वगैरे सर्व काही करू शकता, टीव्हीचा रिचार्ज मारू शकता आणि बरेच काय करू शकता। म्हणजे एखादी वस्तू विकत घ्यायची असेल तर पेटीएम मॉलमधून घेऊ शकता। आणखीन आपल्या अलाइड मोशनचे सबस्क्रिप्शन म्हणा, काइन मास्टरचे सबस्क्रिप्शन, कुठल्याही ॲपचे सबस्क्रिप्शन हवे असेल तर तुम्हाला तिथून घेता येतात। ओके, म्हणजे थोडक्यात काय प्ले स्टोअरचे सबस्क्रिप्शन घेता येतात। या सर्व ज्या फॅसिलिटी आहेत तिथं अवेलेबल आहेत मित्रांनो। पण कसं आहे, तुम्हाला त्यातून एकच बेनिफिट जो आहे तो भेटत नाही, तो म्हणजे ती पैसे जे आहे ते तुम्ही कुणाला पाठवू शकत नाही किंवा ते डायरेक्ट बाहेर काढू शकत नाही। पण ते फक्त तुम्हाला मोबाईलचा रिचार्ज करायसाठी असो किंवा सर्व काही ऑनलाईन ट्रान्झॅक्शन आहे ते करू शकता तुम्ही। ओके, तर त्यावरतीच आजचा आपण व्हिडिओ बनवलेला आहे। पेटीएममधून जे आहे ते अकाउंट काढून आपण त्यामध्ये पैसे कसे मिळवायचे, पैसे मिळवण्यासाठी मी तुम्हाला खूप ॲप सांगितलेलेच आहेत, पण पेटीएम अकाउंट कसं काढायचं त्यावरती आजचा आपण व्हिडिओ बनवलेला आहे। तर आजच्या व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करा, कारण मित्रांनो हा व्हिडिओ अजूनही कुणी बनवलेला नाही, त्यामुळे आजच्या व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या। कारण मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती अशाच टेक रिलेटेड इन्फॉर्मेशन, त्यासोबत यूट्यूबच्या टिप्स आणि अनबॉक्सिंग रिव्ह्यू सुद्धा देत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या। आपला मराठी चॅनल आहे, सबस्क्राईब करा। आणि मित्रांनो, चला जराही न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओकडे डायरेक्ट वळूया आणि सर्व डिटेल जाणून घेऊया। तर मित्रांनो, तुम्हाला या साईडला माझ्या मोबाईलची स्क्रीन दिसत असेल। ओके, तर सिम्पली तुम्हाला पेटीएम जे आहे ते प्ले स्टोअरवरती जाऊन डाउनलोड करून घ्यायचं आहे, तुम्हाला इझिली भेटून जाईल। सिम्पली इथून ओपन करा, मी तुम्हाला लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, काय प्रॉब्लेम नाही। तर असं केल्यानंतर डायरेक्ट तुम्हाला लॉग इन ऑर क्रिएट अ न्यू अकाउंट असं येईल। तर तुमच्या मोबाईलमधील नंबर जो असेल तो इथं बाय डिफॉल्ट येईल किंवा तुम्ही टाकून घ्यायचं आहे। ओके, नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी मेक अ मेसेज ऑर कॉल हे जे आहे ते तुम्हाला अलो करायचं आहे। ओके, अलो केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल। ओके, तर व्हेरीफाईंग मोबाईल नंबर पडलेला आहे, तर व्हेरिफिकेशन सक्सेसफुल झालेलं। ओके, म्हणजे OTP येतो आणि ऑटोमॅटिकली व्हेरीफाय होऊन जातं। एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही ज्या नंबरवरती पेटीएम अकाउंट करणार आहात तो नंबर तुमच्या मोबाईलमध्ये असायला हवा आणि त्या मोबाईलचं SMS सेंडिंगचा जो ऑप्शन आहे तो ऑन असायला पाहिजे। म्हणजे काही मोबाईलला नेट पॅक असा असतो की त्यात तुम्हाला मेसेज सेंड करता येत नाही, टेक्स्ट मेसेज, त्याला SMS पॅक मारावा लागतो। तर तो मारून वगैरे तुम्ही व्यवस्थित करून घ्या आणि त्यानंतर कंपनी जे आहे ते पेटीएमकडून तुमच्या नंबरवरती एक OTP येईल, तो OTP ऑटोमॅटिक व्हेरीफाय होऊन जाईल। ओके, आता व्हेरीफाय झाल्यानंतर पुढची प्रोसेस जी आहे ते आपण बघूया। तर मित्रांनो बघा, त्यानंतर डायरेक्ट तुम्हाला ॲपमध्ये घेऊन जाईल। ओके, त्यानंतर वर गोल जो आहे त्यावरती टच करायचं। या साईडला तुम्हाला अपलोड फोटो दिसेल मोबाईल नंबरच्या साईडला, त्यावरती तुम्हाला टच करायचं। त्यावरती टच केल्याच्या नंतर या ठिकाणी सुरुवातीला नेम टाकायचं। ओके, तर मी माझ्या भावाचा आहे तिथं मी रोहन पाटील टाकतो। ओके, तर या ठिकाणी मी रोहन पाटील टाकलेला आहे। त्यानंतर ईमेल ॲड्रेस, कुठलाही तुम्ही ईमेल ॲड्रेस जो आहे तो देऊ शकता, तर मी इथं माझा ईमेल ॲड्रेस देखील भरून घेतो। तर या ठिकाणी जे आहे ती माझी ईमेल ID टाकलेली आहे, नाव टाकलेलं आहे, मोबाईल नंबर ऑटोमॅटिक येईल। खाली तुम्हाला पेटीएम वॉलेट स्टेटस दिसेल। ओके, त्या ठिकाणी सिम्पली तुम्हाला ॲक्टिवेट नाव ऑप्शन दिसेल किंवा त्याच्यासाठी तुम्हाला जर फोटो टाकायचा असेल वरती फोटोवरती जाऊन तुम्ही फोटो टाकू शकता। ओके, तर इथे ॲक्टिवेट नाववरती टच करायचं आहे। ॲक्टिवेट नाववरती ज्यावेळी तुम्ही टच कराल त्यावेळी तुमचं अकाउंट जे आहे ते ॲक्टिवेशनसाठी सुरू होईल। ओके, तर मित्रांनो, तुमच्यासमोर हे 4 ऑप्शन जे आहेत ते ओपन होतील KYC कंप्लीटसाठी। तर पासपोर्ट आहे, वोटर ID आहे, ड्रायव्हिंग लायसन आहे आणि नरेगा जॉब कार्ड आहे। तर नरेगा जॉब कार्ड तुम्ही सिलेक्ट करायचं आहे आणि या ठिकाणी तुमचा आधार नंबर जो आहे तो आधार नंबर टाकायचा आहे आणि आधार नंबरवरचं नाव टाकायचं। ओके, नरेगा जॉब कार्डमध्ये आधार नंबर देखील येतं, तर आधार नंबर जो आहे तो तुम्ही टाकून घ्यायचा आहे। तर या ठिकाणी मी आधार नंबर माझा आणि नाव जे आहे त्यावरती ते टाकून घेतो। तर मित्रांनो, तुम्हाला बघू शकता या ठिकाणी मी माझे सर्व डिटेल फिल केलेले आहे। खाली तुम्हाला आय ॲग्रीचं ऑप्शन भेटेल। आता ही स्क्रीन जी आहे ती माझी प्रायव्हेट इन्फॉर्मेशन असल्यामुळे तुम्हाला दिसते की नाही मला माहीत नाही, पण जर दिसत असेल तर आय ॲग्रीचा ऑप्शन दिसतोय तुम्हाला, त्याला टिक करायचे आणि खाली सबमिटवरती टच करून द्यायचं आहे। आता सबमिटवरती टच केल्यानंतर तुम्हाला एक छोटासा OTP येणार आहे, त्याच नंबरवरती जो तुम्ही ॲड केलेला आहे। आता त्या नंबरवरती OTP येऊन सिम्पली या ठिकाणी OTP जो आहे तो अटॅच होईल। ओके, OTP अटॅच झाल्यानंतर परत तुमचं जे आहे ते ऑटोमॅटिक व्हेरीफाय होऊन जाईल। ओके, OTP या ठिकाणी टाकायचं आहे आणि कन्फर्म करायचं। आता मी माझ्या मेसेजमध्ये जाऊन OTP आला आहे का बघतो। ओके, OTP आला असेल, OTP टाकून घ्यायचा आहे आणि OTP इथं व्हेरीफाय आपण करून घ्यायचं। ओके, तर मी सर्व डिटेल फिल करतो आणि OTP जो आहे तो व्हेरीफाय करून घेतो।
तर मित्रांनो OTP जो आहे तो आपण टाकल्यानंतर सिम्पली कन्फर्मवरती टच करायचं. कन्फर्म केल्यानंतर कन्फर्म होऊन जाईल. आता तुम्हाला मंथली पेमेंट लिमिट म्हणजे तुम्ही 10,000 पर्यंत पेमेंट यामध्ये ॲक्सेप्ट करू शकता. ओके, तर या टाईपमध्ये हे जे डिटेल आहे आपण फिल केलेले आहेत. आता यामध्ये मी माझा जो मोबाईल आहे त्यामधून यामध्ये एक 10 रुपये ॲड करून येतात का ते बघूया. त्यासाठी इथं बॅलन्स अँड हिस्ट्रीमध्ये आपण टच करायचं आहे. तुम्हाला सर्व पेमेंट जे आहे ती या ठिकाणीच येतील, मी तुम्हाला दाखवतो. इथं तुम्हाला बॅलन्स अँड हिस्ट्री एक ऑप्शन दिसेल, त्यावरती तुम्ही टच केलं. तिथं वरती पासबुक देखील दिलेलं आहे. पेटीएम बॅलन्समध्ये जर जाल तुम्ही, पेटीएम बॅलन्स 0 तुम्हाला दिसेल. ओके, तर या ठिकाणी मी एक ट्रान्झॅक्शन करतो या मोबाईल नंबरवरती, बघूया यात रिसीव्ह होतंय का. तर आता मित्रांनो बघू शकता मी या ठिकाणी पे करतो माझ्या मोबाईलमधून. तर या ठिकाणी पेमेंट माझं होत आहे या नंबरवरती. बघूया आपण पे झालं म्हणजे कॅश यात रिसीव्ह होते का ते देखील तुम्हाला समजेल. म्हणजे कसं आहे, पेटीएम वॉलेटमध्ये कॅश जी आहे ती इथून आता पे तर झालेलं आहे. मी एक वेळेस बॅक घेऊन दाखवतो. हे बघा दोन्ही मोबाईल माझ्या हातातच आहेत. तर बँक अँड हिस्ट्रीमध्ये आपण जाऊन बघूया. तर बँक अँड हिस्ट्रीमध्ये गेल्यानंतर इथं वरती तुम्ही बघू शकता पेटीएम बॅलन्स जो आहे तो 10 रुपये. इथं खाली तुम्हाला ट्रान्झॅक्शन देखील दिसत असेल, माझ्या नावाचं नाव देखील मला दिसत असेल आणि मनी रिसिव्ड 10 रुपये. ओके, म्हणजे कसं आहे मित्रांनो, पेटीएम वॉलेटमध्ये तुमच्या आता 10 रुपये आलेले आहेत. आता हे तुम्ही पैसे बाहेर काढू शकत नाही, पण हे पैसे जे आहेत ना तुम्ही तुमच्या म्हणजे फोनला बॅलन्स मारायचा असून दे किंवा काय असून दे, इथून सर्व काही करू शकता. यात तुम्हाला मी दाखवतो बॅग घेऊन थोडक्यात. तर इथे तुम्हाला दिसेल मोबाईल प्रीपेड, DTH रिचार्ज, इथून तुम्ही मोबाईलचं रिचार्ज वगैरे पण करू शकता. तर मित्रांनो मी कसं आहे, खूप जणांना अर्निंग ॲप सांगत होतो, पण काही लोक बोलत होते आमच्याकडे बँक अकाउंट नाही, आमच्याकडे ATM नाही, तर कसं करू. तर पेटीएम एक बेस्ट वे आहे. कुठल्याही ॲपमध्ये पेटीएममध्ये विड्रॉ होतात, तर पेटीएम एक बेस्ट वे तुमच्यासाठी आहे. ओके, आय होप मित्रांनो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजलं असेल की पेटीएमवरती रजिस्ट्रेशन वगैरे कसं करायचं असतं. आणि कसं आहे की तुम्हाला मी अर्निंग ॲप सांगत असतो आणि तुम्हाला कसं आहे, अर्निंग ॲप सांगितल्यानंतर तुम्ही म्हणता की आमचं अकाउंट वगैरे नाही. तर सर्व काही डिटेल्स शंका ज्या तुमच्या मनात होत्या सर्व काही सॉल्व्ह झालेले आहेत. आणि काही तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच इंटरेस्टिंग तुम्हाला जर व्हिडिओ हवे असतील, आपल्या टेक इन्फॉर्मेशन हवे असतील, तर मला कमेंट करून नक्की सांगत चला आपण त्या टॉपिकवरती व्हिडिओ नक्की बनवूया. कारण मित्रांनो मला तुम्ही प्रत्येकजण म्हणत होता की पेटीएममध्ये अकाउंट कसं काढायचं, म्हणून मी आज व्हिडिओ बनवला. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.